गणेश चतुर्थीच्या आणि गणेशोत्सवाच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा। तर आणखी एक व्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे। इन्स्टंट व्लॉग आहे, आत्ता शूट करते, आत्ता एडिट करते, लगेच तुमच्यासाठी तो येतोय। कारण आज एक गुड न्यूज पण आहे। गुड न्यूज काय असणार आहे, काही सरप्राईज आहे, हे खाली नाही, जसं जसं पुढे जाऊ तसं तसं तुम्हाला कळेल। तर आजची मी काय काय तयारी करते ते आधी बघूयात। तर सगळ्यात आधी रांगोळी। पोळ्या सुरू आहेत करणं। त्याचसोबत इथे सारण झालेलं आहे। भाजीमध्ये पनीर केलेली आहे, उकड बनवून तयार आहे आणि त्याचसोबत श्रीखंड आहे, आळूची वडी आणि काही पोळ्या। मोदकची पहिली बॅच मस्त अशी स्टीम झालेली आहे, भन्नाट दिसते। आणि इथे मध्ये सगळे मोदक बनवून तयार आहेत आणि तुम्ही बघू शकाल भन्नाट दिसतात, छान वाफाळलेले मोदक ना। सासरी न्यायचं सामान आहे साताराला, दरवर्षी इथे मी तयारी करून नेते। हा केवडा आहे, काही इथे पूजेचं सामान आहे, इथे पण काही खायच्या वस्तू आहेत, ड्राय स्नॅक्स शक्यतो मी इथून जाताना घेऊन जाते। फळं आहेत, ड्राय स्नॅक्स, पेढे, या गौरीसाठी घेतलेल्या साड्या आहेत ज्या आपण गौरी पूजेच्या वेळेस वापरणार आहोत, आणि पूजेचं काही साहित्य आहे। सो अशी आदल्या दिवशी रात्रीच तयारी करून ठेवते। आणि इथे किचन पण बघू शकाल, किचन पण छान आवरून झालेलं आहे, चहा चालू आहे आणि मोदक। आणि मी तयार झालेली आहे, मुलांचं अजून आवरून होतं ब्रेकफास्ट वगैरे। तर मी जितकं शक्य तितकं वस्तू घेऊन मी आईकडे पुढे चालली आहे घरी। आणि येस, दरवर्षी काय असतं की मी गौरी असो गणपती असो आधी आईकडे जाते, आईकडे गौरी बसवते, गणपती बसवते, पूजा होते आणि मग आम्ही गावी जातो साताराला। सो आज पण तसंच करणार आहोत। 9 वाजत आलेले आहे, मी पहिले आईकडे जाते आणि तिकडे तयारी करते, कारण माझं सगळं इथं आवरून जातं। चप्पल छूट गया। हम फर्स्ट स्टार्ट हम फर्स्ट और गाड़ी चला। आणि इथे मी आणि मंथन पुढे चाललेलो आहोत ऑटोने, आणि माझं केस ॲज युजल त्याचा काय नाकात। सो जितकं शक्य घेतलेलं आहे, मोदक घेतलेत, बॅग आहे आणि मागे पण काही सामान आहे। हाय मंथन, कसं वाटतंय? मंथनचा आउटफिट घरी गेल्यावर बघू आपण। आईच्या घरी मी आलेली आहे, मनस्वी आणि मंगेश नंतर येत आहेत, सो मी पटकन आवरून आली आहे आणि शूट करता करताच मी ब्लॉग एडिट पण करत आहे। आणि इथे आहे मंथन। हाय मंथन, छान आहे तुझा ड्रेस। गणपती बाप्पा मोरया। वाह दीदी, वाह दीदी। नहीं दीदी वाह दीदी, व्हाट इज दिस दीदी दीदी। गणपती बाप्पा मोरया। आता कुठे ठेवायचं सांगा। नाइस।
नीड न्यू क्लोज. नाईस. गणपती बाप्पा बाय. चला मूर्ती. राज्यमाधिपत्यमय समंत पर्यायशात सार्वभौम सार्वायश अंतादा परार्धात पृथ्वी समुद्रपर्यंताय एक राळीति तदप्यशे श्लोको भगितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसनग्रे आविष्टस्य कामप्रे विश्वे देवाः सभासते. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. आणि इथे गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे, स्थापना झालेल्या आहेत, बाप्पा इथे विराजमान झालेले आहेत, नैवेद्य पण तयार आहेत. साधारण 11 वाजलेले आहेत सकाळचे. आता आम्ही लगेच पळणार आहोत साताराला. पण त्याआधी जाण्यापूर्वी एक गुड न्यूज तुम्हाला द्यायची होती. ती म्हणजे आजच्या या शुभमुहूर्ती या दिवशी म्हणजे मधुराज रेसिपी मराठीची सुरुवात 2016 साली केली होती. ती ही गणपती बाप्पा ज्या दिवशी आले त्याच दिवशी. आणि आपण आणखी एक चॅनल सुरू करतोय, ते म्हणजे मधुराज रेसिपी प्लस. फक्त या चॅनलमध्ये ना तुम्हाला फुल लेंथ व्हिडिओ नाही बघायला मिळणार, शॉर्ट्स बघायला मिळतील 1 मिनिटाचे. पण जो चॅनलचा फोकस आहे तो फूडवरच असणार. जे काही कंटेंट असेल ते फक्त आणि फक्त फूड रिलेटेड असणार आहे. तर ते कधीपासून सुरू होणार आहे? आजपासून. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. चॅनलशी जाऊन पटकन सबस्क्राईब करा. आणि आजचा त्या चॅनलवरचा पहिला व्हिडिओ येणार आहे संध्याकाळी 5 वाजता. तर तिथे मंगळवार, गुरुवार आणि शनिवार संध्याकाळी 5 वाजता तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओज बघायला मिळतील फूड रिलेटेडच. तर आय होप जसं तुम्ही मधुराज रेसिपी मराठीला उदंड प्रतिसाद दिला तसाच तुम्ही मधुराज रेसिपी प्लसलाही द्याल. प्लस म्हणजे पुढचंच कॉन्टेंट, पण प्लस प्लस होते तुम्हाला तिथे बघायला मिळणार आहे. कसं वाटतं मंथन? छान. तू काय करशील तिथे? मंथनच्या रेसिपीज पण तुम्हाला बघायला मिळतील तिथे, राईट? चला तर मग पुन्हा भेटूयात. मस्त उद्या नवीन रेसिपी येते शेफ सोबत. स्पेशल कोलाब एपिसोड आहे काला जामुनचा. नक्की बघा. आणि तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा. निसर्गाने महत्वाचे खात राहा.